CPR चालू करायच्या आधीच कॉल करायचा. उसकी पल्स नहीं आ रही ना, तो उसको CPR दो. झालं, दाब जोरात ना, काउंट कर ना 30 पर्यंत. काउंट करायचा, आवाज तर येऊ द्या. 6 7. ब्रीथ आ रही क्या उसको? तो फिर से CPR स्टार्ट करो ना. लगेच तू नाही बरं मास्क तर मास्कच द्यायचं असं बंद करायचं आणि दोन टाका तोंडाला नको लावते ते शेवटी त्याला ब्रीथ आ गई क्या उसको? देन यू विल गिव. नहीं आ रहे तो फिर उसको रिकवरी पोजीशन में बेंड करो. रिकवरी पोजीशन ते तसे. हां,